guys, welcome back to our channel again. आणि आज आमच्यासोबत जॉईन झाली आहे क्लेरा, अमायराची फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे आणि आमची नेबरसुद्धा आहे. आणि हिला आमच्यासोबत व्हिडिओ बनवायची खूप इच्छा होती, कारण की ती आम्हाला आणि अमायराला नेहमी व्हिडिओ बनवताना बघत असते. सो म्हटलं आपण तुझ्यासोबत टॉकवाला व्हिडिओ करू, छान छान गोष्टी करू, मराठीमध्ये डान्स करू. सो तिने छान डान्ससुद्धा केला आमच्यासोबत मराठी गाण्यावरती. सो व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, आणि आवडला तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आमचा गर्ल्स टाईम होता, आफ्टरनूनला फक्त आम्ही तिघीच घरी होतो. सो आमचा हा गर्ल्स टाईमवाला व्हिडिओ आहे. सो लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. Hi, welcome back. या Good morning to India. आमचा आमचा डान्स बघा. स्टार्ट. Welcome. If you don't know the word, just like that. गरी पान, गरी पान, खोलासा की छान, गरी पान, गरी पान, Loud. खोलासा. Like, share, and subscribe.